नमस्कार. आम्ही असा सध्या सखा विठ्ठला या शॉर्ट Thanks. Love you. आर्ट डिरेक्टर अनिकेत नांगरे सॉरी मम्मी किती आहे 5 रुपये असले लाडू खातले लाडू खाई ना आम्ही ते मुकार चल चल हे चल इकडे हातपाय असताना मागणी पकपाय तर सकाळ चल एकच गाडी में जाना बंद करो हाथ जोड़ के मैं सो किती तरी वेगळे शिकपाक मेळटा. सो थँक्स टू सिद्धांत खांडेकर आमचो डिरेक्टर बाप गोंयचो सगळ्याचो म्हणजे नांवाजलेलो असो डिरेक्टर. सर क्लोजअप घेवपा कितें म्हणटा तुमी क्लोजअप लावले जय रे विठ्ठल माऊली. कुठून आला तुम्ही? उन्हाला होय आम्ही शूट करतले वयतले गावा कोण उरतली तुम्ही पकड मारता तावळच मारा तशी उरलेली पण आम्ही रिटर्न घेयना. सारी उम्र ती क्रिया ती मरे क्रिया म्हणजे हल्ली आता हॅप्पी असा हॅप्पी रिलीज केला तुमचा असे म्हणता गोया. सध्या आता हे लास्ट पावण्यार पावले जाता तेन्ना तुमकां सगळ्यांकडे मागता की मुद्दाम हे गीत पळयात, तुम्ही लाईक करात, शेअर करात, जसो विठ्ठलाचो सगळ्यांचेर आशीर्वाद